निर्भीड, निपक्षपाती आणि सामान्य माणसाच्या हाकेला साथ देणाऱ्या एमसीएन न्यूज मराठीच्या 10व्या वर्धापन दिनाच्या आमच्या आभारभर शुभेच्छा शुभेच्छुक डॉक्टर महादेवराव उकरडाजी सातव, सचिव मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, श्री उकिरडाजी गणपतराव सातव अध्यक्ष मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, डॉक्टर सचिनजी उकरडाजी सातव उपाध्यक्ष मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, श्री शिवहरीजी ज्ञानदेवजी रोजतकार कोषाध्यक्ष मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, डॉक्टर सौ विजयाताई सचिनजी सातव संचालिका मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, श्री संदीप विश्वनाथजी बाळ प्राचार्य मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, श्री किशोरजी सखारामजी अंबडकर शिक्षक मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, श्री ज्ञानेश्वरजी लक्ष्मणजी बोत्रे लिपिक मातोश्री पब्लिक स्कूल पिंपळगाव काळे, तसेच मातोश्री शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था पिंपळगाव काळे, तालुका जळगाव, जामोद, जिल्हा बुलढाणा। माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये जिथे आज सर्वत्र मीडियाचा बोलबाला आहे आणि समाजाच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका आहे, अशा या युगामध्ये जळगाव जामोदमध्ये 10 वर्षापूर्वी स्थापन झालेले एमसीएन चॅनल या जळगाव पंचक्रोशीमधून संपूर्ण महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत आहे आणि विविध सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि विकासात्मक मुद्दे उचलून जनतेसमोर मांडत आहे आणि शासनासमोर, प्रशासनासमोर मांडत आहे आणि त्यामधून एक चांगली सामाजिक पृष्ठभूमी निर्माण करण्याचं काम एमसीएन न्यूज चॅनल मराठी यांनी आपल्या महाराष्ट्रभर केलेले आहे। त्यांच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त मी मातोश्री शिक्षण संस्था पिंपळगाव काळे यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि हे चॅनल असेच उत्तरोत्तर प्रगती करो अशी सद्भावना व्यक्त करतो आणि यापुढेही हे चॅनल असेच विविध मुद्दे, सामाजिक मुद्दे, राजकीय मुद्दे जे समाजहिताचे असतील ते मांडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा 10व्या वर्धापन दिनानिमित्त एमसीएन चॅनलला शुभेच्छा देतो। धन्यवाद। एमसीएन न्यूज मराठी बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क मंगल काकडे, संपर्क क्रमांक 97 63 95 42 80 पिंपळगाव काळे